नमस्कार. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून 2 वाट्या घेतलेली आहे. त्यात आपण पाऊण वाटी बेसन पीठ घालू, पाव वाटी बाजरीचं पीठ आणि पाव वाटी रवा घातलाय. 1 चमचा तांदळाचं पीठ घालतोय आपण इथे. पाव चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, ओवा 2 चमचे घालू आणि जिरं 1 चमचा. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची याचा हा ठेचा आहे, तर तो आपण 2 ते 3 चमचे घालू. 1 चमचा चाट मसाला टाकते मी, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा खाण्याचा सोडा घालतोय आपण इथे. आणि आता हे आपण बिना पाण्याचं एकदम मिक्स करून घेऊ आणि जसं लागेल तसं आपण वरतून पाणी घालू. खूप सैल करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही आहे. आणि आता एका भांड्याला तेल लावून त्यात आपण हे मिश्रण काढून घेऊ. केकचं भांडं किंवा कुठल्याही भांड्याला आपण अशा पद्धतीने तेल लावून त्यात काढू शकतो. असं व्यवस्थित ते सेट करून घ्यायचे आणि सेट केल्यानंतर त्याच्यावरती आपण थोडंसं हिंग आणि वाळलेल्या मिरचींच्या तुकड्यांची फोडणी घालू. आता एका भांड्यात स्टँड ठेवून त्यावर हे भांडं ठेवून त्यावर आपण थोडंसं आता याच्यामध्ये तीळ टाकणार आहे आणि आता यावर झाकण ठेवून साधारण 10 ते 15 मिनिटं आपण हे वाफवून घेऊ. पंधरा मिनिटानंतर आपली वडी अशी झाली आहे. आपण आता ती चेक करून बघू. टूथपिक आपली एकदम क्लीन आली आहे, तर आपली ही वडी शिजलेली आहे व्यवस्थित. आता ही आपण थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतर असं भांड्यामध्ये उलटं करून आणि आपण ती वडी काढून घेऊ. आपलं आता थंड झालेली आहे, तर आपण त्याला आता कट करू शकतो. गरम असताना जर आपण कट केलं तर त्या वड्या व्यवस्थित निघत नाही. बघा आपली वडी अतिशय सॉफ्ट झाली. सोड्यामुळे ते सॉफ्ट होते. आणि आता आपण ही वडी आपल्या आवडीनुसार डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकतो. फ्राय केल्यानंतर ही आतमध्ये अशी मऊ असते आणि बाहेरची बाजू ती कुरकुरीत होते छान. आपल्या चाट मसाल्याच्या ऐवजी आपण लिंबू थोडंसं टाकू शकतो. त्यामुळे एक असं चटपटीतपणा आपल्या वडीमध्ये येतो. बघा छान ब्राऊन कलरवर आपल्या वड्या तळून झाल्यात. आता आपण अशाच सर्व वड्या तळून घेऊ. आणि आपले वड्या ज्या आहेत तर आपण या चटणीसोबत चिंच चटणी किंवा लसणाच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. आपल्या वड्या खाण्यासाठी तयार झाल्यात.